बॅटरी बंद करते पायाला दिसत नाही 1 2 3 4 मुलांचा या गोड नाही सगळा नको हालीत राहा पिंजरच लाव फक्त हा रात होय दोन टाला
सिंगल लावा सिंगल हे आनंदा सिंगल लाव सिंगल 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 काय सिंगल सिंगल दोन आरती सिंगल सिंगल डबल अरे काय थांब दोन आरती देतो अरे घ्या सिंगल सिंगल तू घेतोय सुनील तू घे हे सुनील हे सुनील घेतो Yeah.
आरत झाली आता भगवत सांगायचं आहे. आरत झाली का नाही पाडगे दोन झाल्यावर माझ्याकडे जर उद्या मी अडचण आहे माझ्या सकाळी नाही मी येणार मी सकाळी नाही